last time we have seen this electromagnetic spectrum, and we know the electromagnetic spectrum, that is the distribution of waves according to their wavelength or frequency. This is called a spectrum. This is called a spectrum. If we consider from right hand, the first wave is the radio wave. Radio wave having the lowest frequency and highest wavelength, and then microwaves, infrared waves, visible light, then ultraviolet, then X-rays, then gamma rays. The last rays are gamma rays, and gamma rays having the highest frequency and lowest wavelength. Okay, in this way the waves are distributed according to their wavelength or frequencies. This is called electromagnetic spectrum. Last time we have seen detail about this electromagnetic spectrum. Now we have to consider one by one, that is radio waves, microwaves, infrared waves, visible light, ultraviolet, X-rays and gamma rays. Okay, their frequency range, their wavelength range, then their applications and how they are produced, that is the sources of these waves, that we have to consider in this chapter. Okay, let us consider one by one. First, the radio wave. The number one is the radio wave. Okay, the radio wave is the first wave in the electromagnetic spectrum, having very low frequency and very high wavelength. Okay, the radio waves are the lowest frequency electromagnetic waves. The frequency is very low, and these waves having a long wavelength region ranging from few centimeter to few kilometer. इतकी वेवलेंथ या रेडिओ वेवची असते. रेडिओ वेव्स आर युज्ड इन रेडिओ ब्रॉडकास्टिंग. First time we have seen that the first waves are generated by hertz, and these waves are radio waves. सुरुवातीला ज्यांनी हर्ट्ज या शास्त्रज्ञांनी ज्या वेव्स, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स क्रिएट केल्या, जनरेट केल्या आणि जगासमोर मांडल्या, तर त्या कोणत्या वेव्स होत्या? तर रेडिओ वेव्स होत्या. आणि रेडिओ वेव्स कशासाठी वापरल्या जातात? तर मोस्टली कम्युनिकेशन पर्पज. कम्युनिकेशन पर्पज म्हणजे काय? एक इन्फॉर्मेशन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोच करण्यासाठी रेडिओ वेव्हचा वापर केला जातो. ओके, आता रेडिओ वेव्हचा वापर केला जातो म्हणजे कसा केला जातो हे मी मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं होतं, आणि आताही थोडक्यात माहिती सांगतो. की समजा आपण एक एक्झाम्पल घेऊया. फॉर एक्झाम्पल की रेडिओ स्टेशन असतं. तर रेडिओ स्टेशन कुठंतरी लांब असतं आणि आपल्याला या ठिकाणी आपला जो रेडिओ सेट असतो त्या रेडिओ सेटमधनं आपल्याला कार्यक्रम ऐकायला मिळतो. किंवा टी व्ही आपला आहे, टी व्हीचं ब्रॉडकास्टिंग जे असते ते कुठंतरी लांब असतं आणि ते आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतं, बघायला मिळतं. ते का मिळतं? तर त्यासाठी ज्या ठिकाणी ब्रॉडकास्टिंग केलं जातं त्या ठिकाणी ओरिजिनल सिग्नल क्रिएट केला जातो. तर रेडिओ असेल तर ओन्ली ऑडिओ सिग्नल क्रिएट केला जातो, आणि टी व्ही असेल तर ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही सिग्नल क्रिएट केले जातात. आता ह्या पण वेव्ज असतात, जे सिग्नल क्रिएट केलेले असतात त्या पण वेव्ज असतात, पण त्या वेव्ज आपल्यापर्यंत डायरेक्टली पोहोचू शकत नाही, लांब अंतरावर त्या जाऊ शकत नाहीत. म्हणून त्यासाठी त्या ज्या वेव्ज असतील, म्हणजे सिग्नलच्या ॲक्च्युअल सिग्नलच्या ज्या वेव्ज असतील, तर त्या सिग्नलच्या वेव्ज ह्या रेडिओ वेव्जमध्ये बसवल्या जातात. तर रेडिओ वेव्जमध्ये बसवणं याला मॉड्युलेशन असं म्हणतात. म्हणजे जसं आपल्याला जर नगरला जायचं असेल तर आपण बसमध्ये जातो किंवा मोटरसायकलवर जातो, म्हणजे आपण पायी इझिली नगरपर्यंत पोहोचू शकणार नाही, म्हणून आपण व्हेकलचा वापर करतो. तसा ते ओरिजिनल सिग्नलच्या ज्या वेव्ज असतील त्या आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, म्हणून त्यासाठी कॅरियर म्हणून रेडिओ वेव्हचा वापर केला जातो. तर रेडिओ वेव्हमध्ये ओरिजिनल सिग्नलच्या वेव्ज बसवणं याला मॉड्युलेशन असं म्हणतात. आणि अशा वेव्ज आपल्यापर्यंत प्रकाशाच्या वेगाने पोहोचतात
आणि आपल्यापर्यंत पोहोचल्यानंतर आपल्याकडे जो रेडिओ सेट असतो त्या रेडिओ सेटमध्ये सगळ्या प्रकारच्या सगळ्या ब्रॉडकास्टिंगच्या फ्रिक्वेन्सीच्या रेडिओ वेव्ज आलेले असतात. आणि मग आपण पुणे स्टेशन किंवा मुंबई स्टेशन किंवा औरंगाबाद स्टेशन किंवा टी व्ही जर आपण घेतला तर ABP माझा असेल किंवा आणखीन इतर चॅनल असतील, तर या प्रत्येक चॅनलला त्यांना एक रेडिओ वेव्हची फ्रिक्वेन्सी ठरवून दिलेली असते. त्याच फ्रिक्वेन्सीने त्यांनी ब्रॉडकास्टिंग करायचं असतं. तर मग अशा वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीच्या वेव्ज आपल्या रेडिओ पशी किंवा टी व्ही सेटच्या जवळ येत असतात. आणि मग टी व्ही सेटमध्ये आपण ट्युनिंग करत असतो. रेडिओ असेल तर आपण ट्युनिंग करतो आणि एक विशिष्ट चॅनल किंवा स्टेशन लावतो. किंवा टी व्ही असेल तर आपण रिमोटने चॅनल बदलतो. याचा अर्थ काय करतो की रेडिओ किंवा टी व्हीमध्ये एक टँक सर्किट असतं, ते फ्रिक्वेन्सी जनरेट करत असतं. त्या टँक सर्किटची आपण फ्रिक्वेन्सी चेंज करतो. ट्युनिंग करतो म्हणजे त्या टँक सर्किटची फ्रिक्वेन्सी आपण चेंज करतो. आणि जेव्हा त्या टँक सर्किटची फ्रिक्वेन्सी ह्या रेडिओ वेव्हच्या एखाद्या स्टेशनच्या फ्रिक्वेन्सी बरोबर होईल मॅच, त्यावेळी याला रेझोनन्स असं म्हणतात. आणि रेझोनन्स झालं की त्या प्रकारची फ्रिक्वेन्सी फक्त रेडिओमध्ये ॲब्सॉर्ब केली जाते. ॲब्सॉर्ब केल्यानंतर ती डिमॉड्युलेट केली जाते. जसं आपण नगरला गेल्यानंतर आपलं व्हेकल पार्क करतो आणि आपण कुठं ऑफिसमध्ये किंवा दुकानात जातो, म्हणजे त्याला डिमॉड्युलेशन असं म्हणायचं. म्हणजे रेडिओ वेव्ज वेगळ्या केले जातात आणि ॲक्च्युअल जो सिग्नलच्या वेव्ज आहेत त्या वेगळ्या केल्या जातात. आणि नंतर सिग्नलच्या वेव्ज जे असतील ते ॲम्प्लिफाय केले जातात आणि नंतर आपल्याला स्पीकरमधनं किंवा टी व्हीच्या पडद्यावरती चित्र आपल्याला दिसतं आणि अशा पद्धतीनं आपल्याला ते ऐकायला मिळतं. तर अशा प्रकारे रेडिओ वेव्हचा वापर करून तुमचा मोबाईल असेल किंवा वॉकी टॉकी असेल किंवा वायरलेस सेट असेल, तर या सगळ्यामध्ये अशा प्रकाराने कम्युनिकेशन हे चालतं. The radio waves are used in radio broadcasting and transmission of TV signals. Cellular phones म्हणजे तुमचे मोबाईल फोन्स. रेडिओ वेव्ज आर ट्रान्समिट व्हॉइस कम्युनिकेशन इन अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी बँड. अल्ट्रा हाय म्हणजे रेडिओ वेव्हची जी फ्रिक्वेन्सी रेंज आहे 10⁻⁻1 हर्ट्ज टू 10⁹ हर्ट्ज. आता 10⁹ हर्ट्ज याला अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी बँड म्हणायचं. ओके, तर हाय फ्रिक्वेन्सी बँडवरती आपलं ऑडिओ सिग्नलचं कम्युनिकेशन हे चालतं. ओके, रेडिओ वेव्ज आर यूज्ड इन सॅटेलाइट कम्युनिकेशन, कॉम्प्युटर नेटवर्किंग अँड रेडिओ कम्युनिकेशन. दे कॅन बी प्रोड्यूस्ड आता बाय चार्ज ऑसिलेटिंग थ्रू वायर्स ऑर कंडक्टर्स. हर्ट्जमध्ये आपण बघितलेलं आहे. आल्सो प्रोड्यूस्ड बाय लाईटनिंग, म्हणजे वीज जी चमकते पावसाळ्यात, आपल्याला आकाशामध्ये ढगामध्ये वीज कडाडते आपल्याला माहिती आहे आणि आपल्याला मोठ्या प्रकारात प्रकाशही मिळतो. त्याचबरोबर द रेडिओ वेव्ज आपल्याला डोळ्याने दिसत नाहीत. ओके, डोळ्याने न दिसणाऱ्या पण वेव्ज त्यामध्ये असतात आणि अशा वेव्हला रेडिओ वेव्ज असं म्हणायचं. ओके, दे आर ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट सच एज स्टार्स अँड गॅलेक्सीजमध्ये पण जनरेट होतात. दे ट्रॅव्हल ॲट स्पीड ऑफ लाईट, ही माहिती आपल्याला. देन व्हॉट आर दी सोर्सेस? द ब्रॉडकास्ट अँटेना. अँटेनामध्ये समजा रेडिओ ब्रॉडकास्टिंग करायचं असेल किंवा टी व्ही ब्रॉडकास्टिंग करायचं असेल तर मोठमोठे अँटेना असतात. किंवा तुम्ही तुमचे आता आपल्याकडे सगळीकडे टावर्स दिसतात, टावर्सवरती मोठमोठे अँटेना असतात. तर त्या अँटेनामध्ये रेडिओ वेव्ज जनरेट केले जातात. देन रडार डिव्हायसेस, तर रडारबद्दल मी मागच्या वेळी सांगितलं होतं. देन सॅटेलाइट कम्युनिकेशनच्या वेळी वेव्ज जनरेट केले जातात. सेल फोन्स, तुमच्या मोबाईलमध्ये पेजर्स, टू वे रेडिओ कॉर्डलेस टेलिफोन्स, टी व्ही, रिमोट कंट्रोल एटसेट्रा. तर यामध्ये रेडिओ वेव्ज ह्या जनरेट केले जातात. देन नेक्स्ट टाईप ऑफ वेव्ज, दीज आर कॉल्ड मायक्रोवेव्ज अँड रडार वेव्ज. Microwaves are having frequency range 10⁹ hertz to 10⁻11 hertz. Okay, they are used for transmitting information, good transmitting of the information, because they can penetrate or they can pass through a substances such as clouds and light rain. म्हणजे जर ढगाळ वातावरण असेल किंवा पाऊस पडत असेल तर यामधनं सुद्धा मायक्रोवेव्ज या जाऊ शकतात. म्हणून अशा वेळी कम्युनिकेशनसाठी मायक्रोवेव्हचा वापर केला जातो रडारमध्ये सुद्धा. शॉर्ट मायक्रोवेव्ज आर समटाइम्स यूज्ड इन डॉपलर रडार्स टू प्रिडिक्ट वेदर फॉरकास्ट. म्हणजे विमान जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर पूर्ण
वेदरची इन्फॉर्मेशन ही घेतली जाते. पुढं काही अडथळा आहे का, काही सायक्लॉन आहे का, कुठं ढगाळ वातावरण आहे, काही ढग आहे का, ही संपूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन ती कशाच्या मार्फत घेतली जाते, तर बाय युझिंग अ मायक्रोवेव्ज. शॉर्ट मायक्रोवेव्ज आर समटाइम्स यूज्ड इन डॉपलर रडार्स प्रेडिक्ट वेदर ब्रॉडकास्ट. मायक्रोवेव्ज कॅन बी यूज्ड टू ब्रॉडकास्ट इन्फॉर्मेशन थ्रू स्पेस. स्पेस म्हणजे आपलं जे काही वातावरण आहे पृथ्वीच्या भोवती त्याच्यावरती जे आहे, ओके, ॲटमॉस्फिअरच्या वरती जो आहे दॅट इज कॉल्ड अ स्पेस. तर स्पेसमधनं पण कम्युनिकेशन मायक्रोवेव्हने होतं, ॲज वेल ॲज टू वॉर्म द फूड वॉर्म करण्यासाठी मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये मायक्रोवेव्हचा वापर करा. दे आर युज्ड इन रिमोट सेन्सिंग इन विच मायक्रोवेव्ज आर रिलीज्ड. रिमोट सेन्सिंग म्हणजे ज्या ठिकाणी आपण पोहोचू शकत नाही, मानव ज्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, अशा ठिकाणची इन्फॉर्मेशन घेण्यासाठी मायक्रोवेव्हचा वापर केला जातो. ओके. इवन टुडे ब्ल्यूटूथमध्ये सुद्धा मायक्रोवेव्हचा वापर केला जातो विथ द हेल्प ऑफ मायक्रोवेव्ज. मायक्रोवेव्ज आर ऑल्सो यूज्ड इन मेकिंग ओव्हन्स. ओव्हन आपण घरामध्ये कुकिंगसाठी वापरतो हे आपल्याला माहिती आहे, म्हणूनच याला मायक्रोवेव्ह ओव्हन असं म्हणतात. विच आर यूज्ड इन रेस्टॉरंट्स अँड इवन इन द होम. देन व्हॉट आर द सोर्सेस ऑफ मायक्रोवेव्ज? The microwave can be produced by oscillating electric circuit containing capacitor and inductor. कॅपॅसिटर म्हणजे कॅपॅसिटर माहिती सगळ्यांना, इंडक्टर म्हणजे कॉईल. ओके, यालाच टँक सर्किट असंही म्हणतात. कॉईल आणि इंडक्टर मिळून जे सर्किट तयार होतं त्याला टँक सर्किट असं म्हणतात. आणि कॅपॅसिटरची किंवा इंडक्टरची व्हॅल्यू चेंज करून आपल्याला फ्रिक्वेन्सी चेंज करता येते. दे कॅन प्रोड्यूस द क्लिस्ट्रॉन. क्लिस्ट्रॉन हे एक इन्स्ट्रुमेंट आहे. या इन्स्ट्रुमेंटमधनं म्हणजे मायक्रोवेव्ह ओव्हन असेल तर त्यामध्ये क्लिस्ट्रॉन किंवा मॅग्नेट्रॉनचा वापर करून मायक्रोवेव्ह जनरेट केले जातात. ओके, गन डायोड. Clystrons can produce short microwave less than 3 millimeter. Okay, these are the sources of microwaves. The next wave, these are called infrared waves. Infrared waves having frequency range 10 raised to 11 hertz to 10 raised to 14 hertz. Okay, infrared light occupies position between microwaves and visible light. आपण स्पेक्ट्रम मध्ये बघितलेलं आहे. ओके, when these rays fall on any object it gets heated. म्हणजे मेडिकल ट्रीटमेंटसाठी सुद्धा इन्फ्रारेड रेचा वापर केला जातो. इन्फ्रारेड रेचे लाईट बल्ब असतात. जर काही आपल्या शरीरावरती काही आजार झालेला असेल आणि त्या ठिकाणी त्याला जर थोडंसं हीट शेक द्यायचं असेल तर इन्फ्रारेड वेव्हचा वापर केला जातो. दे आर स्ट्रॉंगली ॲब्सॉर्ब्ड बाय ग्लास मटेरियल जे असतं त्यामध्ये ते ॲब्सॉर्ब होतील. दे कॅन पेनिट्रेट थ्रू थिक कॉलम ऑफ फॉग अँड मिस्ट. तर अशा मटेरियलमधनं ते पेनिट्रेट होतील म्हणजे पास होतील. पण ग्लास असेल तर ग्लासमधनं बाहेर पडणार नाहीत, ते ॲब्सॉर्ब केले जातील. दिस इज द प्रॉपर्टी ऑफ इन्फ्रारेड वेव्ज. इन्फ्रारेड वेव्ज आर युज्ड इन प्रोडक्शन ऑफ नाईट विजन डिव्हायसेस सच ॲज स्निफरस्कोप. स्निफरस्कोप म्हणजे an optical device used specially with the rifle. रायफल जे आहे, रायफलमध्ये जे काही दुर्बिणीसारखं डिव्हाइस तयार केलं जातं याला स्निपरस्कोप असं म्हणतात. म्हणजे अंधारात सुद्धा पुढचं जे ऑब्जेक्ट असेल ते क्लिअर दिसतं. रायफल अलाउज द पर्सन टू सी बेटर इन डार्क. म्हणजे अंधार जरी असला तरी ज्या टार्गेट हिट करायचं असेल रायफलने तर ते टार्गेट इझिली व्ह्यू होण्यासाठी याचा वापर केला जातो. नाईट विजन डिव्हायसेस वेअर यूज्ड बाय द मिलिटरी ड्युरिंग द वर्ल्ड वॉर वन. तर वेगवेगळ्यासाठी या वेव्हचा वापर हा केला जातो. व्हॉट आर दी सोर्सेस? ऑल द हॉट बॉडीज आर दी सोर्सेस ऑफ इन्फ्रारेड रेज. म्हणजे आपण जर घरी साधी सळई जरी तापवली तर त्यामधनं गरम वाफा येतात. दॅट इज द इन्फ्रारेड रेज. इन्फ्रारेड कम्स फ्रॉम व्हरायटी ऑफ सोर्सेस इन्क्लुडिंग स्टार्स. म्हणजे सूर्य आपल्याला माहिती आहे, सनमधनं आपल्याला हीट एनर्जी क्रिएट होते, मिळते. दॅट इज ड्यू टू द इन्फ्रारेड रेज. इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस अँड इवन ह्युमन बॉडी. तर आपल्या बॉडीमधनं सुद्धा, ह्युमन बॉडीमधनं सुद्धा इन्फ्रारेड रेज हे बाहेर पडत असतात. आणि आपण माहिती आहे, आपण मोबाईल जो वापरतो तो टच स्क्रीन वापरतो.
तर टच स्क्रीन वापरतो आपण, बोट कुठेही ठेवलं तर ते फंक्शन हे केलं जातं. तर त्याला कारण एवढंच आहे की आपल्या शरीरातनं जे इन्फ्रारेड रेज बाहेर पडतात, ते इन्फ्रारेड रेज स्क्रीन जो असतो तर तो इन्फ्रारेड रेजला सेन्स करतो. म्हणजे स्क्रीनवरती तोच त्या प्रकारचा सेन्सर असतो. आणि मग सेन्सर काय करतो की आपण त्या ठिकाणी बोट ठेवलं की आपल्या शरीरातनं जे इन्फ्रारेड रेज बाहेर पडणार आहेत, त्या इन्फ्रारेड रेज हा सेन्स केले जातात आणि सेन्स केल्यानंतर मग ते फंक्शन हे ॲक्टिवेट केलं जातं. दिस इज कॉल्ड इन्फ्रारेड रेज. देन नेक्स्ट इज अ व्हिजिबल लाईट. तर व्हिजिबल लाईट जे आहेत ते आपण सूर्यापासून जो आपल्याला लाईट मिळतो किंवा घरामध्ये आपण स्विच ऑन केल्यावर नंतर बल्बमधनं जो लाईट मिळतो, दिस इज द व्हिजिबल लाईट. तर व्हिजिबल लाईट जो असतो तो डोळ्याने आपल्याला बघता येतो, डोळ्याने आपल्याला आपण सेन्स करू शकतो डोळ्याने. ओके. बाकी इतर जे रेज असतील इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रममधले, त्या सगळ्या वेव्जला डोळ्याने आपण सेन्स करू शकत नाहीत. ओके. म्हणून दीज आर इनव्हिजिबल असतात, परंतु इनव्हिजिबल असतात. एक्सरेज असतात पण इनव्हिजिबल असतात. आपण एक्सरे काढला असेल कोणाचा नातेवाईकाचा आणि तिथं जर आपण थांबलेलं असो तर एक्सरेज जनरेट होतात पण ते आपल्याला डोळ्याने दिसत नाही. किंवा मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये आपण जर उघडलं तर त्यामध्ये मायक्रोवेव्ज असतात परंतु ते आपल्याला डोळ्याने दिसत नाही. ओके. तर आपल्या वातावरणामध्ये भरपूर प्रकारच्या रेडिओ वेव्ज असतात, वेगवेगळ्या ब्रॉडकास्टिंगच्या वेव्ज असतात, परंतु ते आपल्याला डोळ्याने दिसत नाहीत. पण व्हिजिबल लाईट जो असतो तो आपल्याला डोळ्याने दिसतो. आणि व्हिजिबल लाईटची वेवलेंथ ही आपल्याला माहिती असलीच पाहिजे. 380 नॅनोमीटरपासून तर 740 नॅनोमीटरपर्यंत आपल्याला व्हिजिबल रेंज वेवलेंथ ही मिळते. अँड इफ वी कन्सिडर द फ्रिक्वेन्सी देन 4.3 इंटू 10⁻14 हर्ट्ज टू 7.5 इंटू 10⁻14 हर्ट्ज या रेंजमध्ये ही फ्रिक्वेन्सी असते. द व्हिजिबल रिजन ऑफ स्पेक्ट्रम विच द ह्युमन आय कॅन सेन्स, आपण डोळ्याला आपल्याला सेन्स आहे लाईटचा. अदर इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम कॅनॉट सेन्स द ह्युमन आय. Visible light includes range of different colors that are represent a particular wavelength. Rainbow are formed in this way. Light passes through the matter. Rainbow कशी फॉर्म होते की लाईट जेव्हा एखाद्या मॅटरमधनं पास होतो त्यावेळी सगळ्या व्हाईट लाईट जो असतो त्याला क्रोमॅटिक लाईट असं म्हणतात. म्हणजे सूर्यापासून जो आपल्याला लाईट मिळतो तो व्हाईट लाईट मिळतो. तर व्हाईट लाईट म्हणजे क्रोमॅटिक लाईट असतो. क्रोमॅटिक लाईटमध्ये सगळ्या प्रकारच्या वेवलेंथ असतात. 7 कलर आपल्याला माहिती आहे, तर 7 कलरच्या वेवलेंथ असतात आणि आणखी कॉम्बिनेशन बऱ्याच वेवलेंथ असतात. जेव्हा एखाद्या मॅटरमधनं व्हाईट लाईट पास होतो त्यावेळी त्यावेळी त्या लाईट जो असतो त्या लाईटचं बेंडिंग होतं, त्याला डिफ्रॅक्शन असं म्हणतात. आणि बेंडिंग होत असताना तर बेंडिंग किंवा डेव्हिएशन डिपेंड्स अपॉन दी वेवलेंथ. तर डेव्हिएशन कशावरती अवलंबून असतं तर वेवलेंथवरती अवलंबून असतं. मग डिपेंडिंग अपॉन द वेवलेंथ डेव्हिएशन इज डिफरंट. म्हणजे प्रत्येक वेवचं वेवलेंथ वेगळे असल्यामुळं डेव्हिएशन हे वेगवेगळं असतं. म्हणून आपल्याला 7 कलर बाहेर आलेले दिसतील. म्हणजे प्रिझमवरती जर आपण क्रोमॅटिक लाईट टाकला तर प्रिझममधनं लाईट जो बाहेर मिळेल ते आपल्याला 7 कलर दिसतील. त्याला कारण असं की डेव्हिएशन डिपेंड्स अपॉन दी वेवलेंथ ऑर फ्रिक्वेन्सी. सम कलर्स आर रिफ्लेक्टेड मोर अँड दॅन द लिडिंग रिजन. आता रेनबो आपल्याला का दिसतं की पाऊस पडून गेल्यानंतर आपल्याला रेनबो दिसतं. कारण का की पाऊस पडून गेल्यानंतर हवेमध्ये पाण्याचे छोटे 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 ड्रॉप्स असतात आणि त्या ड्रॉप्समधनं जेव्हा सनलाईट पास होतो तर सनलाईट पास झाल्यानंतर की डेव्हिएशन होतं. तर डेव्हिएशन डिपेंड्स अपॉन दी वेवलेंथ आणि वेवलेंथनुसार वेगवेगळ्या वेवचं डेव्हिएशन असतं, वेगवेगळ्या वेवलेंथचं डेव्हिएशन असतं आणि मग आपल्याला 7 कलर हे वेगळे झालेले दिसतात. त्याला आपण रेनबो असं म्हणतो. ओके. तर व्हिजिबलमध्ये व्हायलेटची वेवलेंथ असते 380 ते 435, ब्ल्यूची असते 435 ते 500, सियानची असते 500 ते 520, ग्रीनची असते 520 ते 665 नॅनोमीटर, येलोची असते 665 ते 590 नॅनोमीटर, ऑरेंजची असते 590 ते 625 नॅनोमीटर, रेडची असते 625 ते 740 नॅनोमीटर. ओके. दीज आर दी व्हिजिबल स्पेक्ट्रम. Then what are the sources? The sun is the source of visible hot metals. म्हणजे आपण जर एक मेटल तापवलं तर लाल आपल्याला दिसतं. Then ionized particles,
light bulbs आपण घरामध्ये लावतो are the sources of visible light. Okay, these are the sources of visible light. Let us go to the next, that is called ultraviolet light. Now ultraviolet light, they are a short wavelength ranging from 10 raised to minus 8 meter to 10 raised to minus 7 meter. The frequency is 10 raised to 14 to 10 raised to 16 hertz. Ultraviolet rays cannot pass through the glass. Glass मधनं pass होत नाहीत, but they can pass through quartz, फ्लोराईड, रॉक सॉल्ट मधनं पास होतात. दे कॉज फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट म्हणजे काय? अल्ट्राव्हायलेट लाईट टाकलं की इलेक्ट्रॉन जनरेट होणं, याला फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट असं म्हणतात. अँड if ultraviolet light is incident on metal, then electrons are generated. Ultraviolet light cannot be seen with the human eye, but can be detected by the skin when sun's intensity is high. Ultraviolet can cause skin cancer and direct DNA damage. ओके, तर आपण उन्हाळ्यामध्ये बाहेर जाताना आपण काहीतरी स्किनवरती एक विशिष्ट प्रकारचं जे काही केमिकल मिळतं किंवा त्याला तुम्ही काय म्हणतात लोशन असं म्हणतात आणि ते आपण आपल्या चेहऱ्यावरती लावून किंवा बरेचसे, सगळे नाहीत पण बरेचसे लेडीज किंवा काही स्टार्स वगैरे जे असतात तर ते आपल्या चेहऱ्यावरती ते सनस्क्रीन लावतात. सनस्क्रीन लावतात म्हणजे काय की सनस्क्रीन लावल्यामुळं जे अल्ट्राव्हायलेट रेज असतील ते आपल्या त्वचेपर्यंत पोहोचणार नाही. म्हणून अल्ट्राव्हायलेट रेजने जी काही त्वचेची आपल्या हानी होणार आहे तर ती हानी होत नाही, म्हणून सनस्क्रीन लावून आपण उन्हाळ्यामध्ये बाहेर पडतो. व्हॉट आर दी सोर्सेस? सनलाईट अँड अदर सेलेस्टियल म्हणजे एनी नॅचरल बॉडी आउटसाइड द अर्थ्स ॲटमॉस्फिअर generates the ultraviolet rays. Bodies are greatest source of ultraviolet radiation, म्हणजे for example sun. It is also produced by an electronic transition in atoms. So these are the sources of the ultraviolet rays. Then the next type of rays are X-rays. Okay, we know X-rays. X-rays are used in medical treatment or in finding out the fractures in our body or finding out the defects in our body in CT scan, in X-rays, and all other things. X-rays are used. Okay, the X-rays are most important for the human beings. These are high energy electromagnetic waves. The energy is very high. They have very short wavelength, 10 raised to minus 11 to 10 raised to minus 8 meter. The frequency range is 10 raised to 16 to 10 raised to 19 hertz. They have high penetrating power, म्हणजे आपल्या हाडातनं सुद्धा ते पास होतात. व्हेरी हाय पेनिट्रेटिंग पॉवर अँड कॅन आयोनाइज थ्रू विच दे पास. आयोनाइज म्हणजे पॉझिटिव्ह आयन्स आणि निगेटिव्ह आयन्स सेपरेट केले जातात. वेन एक्सरेज आर इन्सिडंट ऑन मेटल surface, electrons are emitted. This is called the photoelectric effect. This effect is called photoelectric effect. They are used in hospitals for identifying the different types of ailments. Ailments means आजार म्हणा किंवा defects म्हणा in our body. For this purpose, X-rays are used. Then sources of X-rays. X-rays are emitted by sun. Sun मधनं पण X-rays येतात. Then neutron stars, binary stars, systems of supernova remnants. The supernova remnants, that is explosion of star. Star मध्ये जर explosion झालं तर X-rays बाहेर पडतात. Then black holes is the most important source of X-rays. Then X-rays are produced in laboratory by using Coolidge tube. The Coolidge tube खाली फिगर मध्ये दाखवलेली आहे. नाव द प्रोडक्शन ऑफ एक्सरेज. तर एक्सरे कसे प्रोड्यूस केले जातात त्यासाठी हे इन्स्ट्रुमेंट वापरतात. दिस इन्स्ट्रुमेंट इज कॉल्ड Coolidge tube. This is a glass tube and inside the glass tube there is a coil. This coil is a tungsten coil that is called a cathode. Then anode is there. This anode is any metal. Any metal is anode, and then this is connected to the cooling system, water in and water out. Okay,
during the explosion of or during the production of X-ray, more amount of heat is generated, and to cool this tube, water in and water out is taken. म्हणजे ही जी ट्यूब आहे ही ट्यूब कूल करण्यासाठी वॉटरचा वापर केला जातो. हेन्स इट इज कॉल्ड अ कूलिश ट्यूब. Then low tension power supply is connected to the coil. Due to this low tension, electrons are generated. Then high tension supply is connected to the coil and the anode. Coil and the anode. Due to what happens, high tension source produces very high potential difference. Very high potential difference. Therefore, the kinetic energy of this generated electron increases. म्हणजे कायनेटिक एनर्जी इन्क्रीज होणार आहे कोणाची, तर कॉईलमधनं, टंगस्टन कॉईलमधनं जे काही इलेक्ट्रॉन्स जनरेट झालेले असतील त्या इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी हाय होईल, व्हेरी फास्ट होईल, आणि व्हेरी हाय एनर्जेटिक इलेक्ट्रॉन्स आर इन्सिडंट और बॉम्बार्डेड ऑन दी ॲनोड. म्हणजे हाय एनर्जेटिक इलेक्ट्रॉन्स ॲनोडवरती बंबार्ड केले, इन्सिडंट केले की ॲनोडमधनं इलेक्ट्रॉन्स जनरेट होणार आहेत. आणि जे इलेक्ट्रॉन्स जनरेट होणार आहे त्या इलेक्ट्रॉनची जी फ्रिक्वेन्सी असते ती फ्रिक्वेन्सी इज इन द रेंज ऑफ एक्सरेज. एक्सरेच्या रेंजमध्ये ती फ्रिक्वेन्सी असते, आणि एक्सरेच्या रेंजमधून फ्रिक्वेन्सी जे इलेक्ट्रॉनची असते दीज आर कॉल्ड एक्सरेज. आणि मग ॲनोडमधनं बाहेर एक्सरेज आउट होतात. दिस इज कॉल्ड द प्रोडक्शन ऑफ एक्सरे. तर आज या ठिकाणी आपण थांबूया प्रोडक्शन ऑफ एक्सरे, आणि नंतर पुढे एक दोन ज्या राहिलेल्या आहेत इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स ते उद्या आपण पूर्ण करूया. ओके, लेट अस स्टॉप हिअर अँड नेक्स्ट टाइम वी विल कंटिन्यू.